पब्लिक म्हणजे आपला देवच असतो या बघ. असला असतोय वय देव, मुरयांच्या तोंडाला तोंड लावणारा, हाताला दाबणारा आणि अंगाला झोंबणारा. आणि असं असेल तर असला वासनेनं बरबाटलेला देव तुमची तुम्हाला लकला बसू द्या. म्हण पब्लिक म्हणजे देव. शगुबापू वाख्या मुरळी पार्टी घेऊन येत्या ज्याचा आभाळावर झुला अशी राघुमायनाची फुला. नवखंडाचा स्वामी त्याची सोन्याची जेजुरी, त्याची सोन्याची जेजुरी. सामाचा अवतारी माझा राजा मल्हारी, सामाचा अवतारी माझा राजा मल्हारी. जिंकला तर माझ्या राजू शेठचा टायगरच जिंकला. थँक्यू. आज सांच्याला देवळा पुढं कार्यक्रम आहे. होय, ध्यानानं यावं. चालतंय की. कान्हा तुझ्या मुकुटात मोरा पीस गोड र, मोरा वाणी डोले राधा विसरुनी भान र, मोरा वाणी डोले राधा विसरुनी भान. लईच पुळका असेल त्या पोराचा तर लावून द्यात की झुलवा. होऊ द्यात मग तिला राजाची राणी. दिला तुझ्या हातामंदी बिरमन हात ग, सुटणार नाही तुझी हयातीत साथ र. आसरा तू माझ्या जीवाचा आसरा, आसरा तू माझ्या. चांगल्या घरात मुरळी जन्माला येऊ शकते, पण मुरळीच्या घरात एखादी चांगली पोरगी जन्माला येऊ शकत नाही. कसलं आलंय मुरळीचं जगणं. कपाळावरचं कुंकू बदलतं पण नशीब मात्र नाही. मालक, फुलानं पार्टी सोडल्यापासून सुपाऱ्याचं बी लय अवघड झाले. मस्त फुलापेक्षा देखण्या पुरी आणल्या, पार डान्स बारवाल्या पुरी आणल्या. पण माणसाला उरवायची जी हातोटी आहे ना, ती फुलासारखी कुणाला जमत नाही. कुणी नाची, कुणी गडी फुलवी, तर कुणी बाजार बसवी. अशी लई नावं मिळली. सटवाईनं माझ्या नशिबात काय दिवलं होतं काय माहित. तो काय खंडोबा आहेस का? खंडोबाचा पुजारी. जरा नीट बोल की. आम्हाला बी द्यायला लागेल. तुझं तोंड काळं कर. पोरगी झाली तर ह्या फुलाचा झुला आबाळावर कधी गेला कळलंच नाही. होऊन जाऊ दे आपलं गाणं. या 500 रुपयाचं म्हणणं काय आहे? रामभाऊ सावकारकडनं जॉनीवर हे गाणं झालंच पाहिजे. आग बाय आग बाय आग बाय जानो विना रंगत नाही. आग बाय आग बाय आग बाय जानो विना रंगत नाही. या 700 रुपयाचं काय म्हणणं आहे? या आमच्या बोकांडी बसा हे गाणं झालंच पाहिजे. हा.